नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ब्रेडपासून बर्फी बनवणार आहोत. खूप कमी साहित्यात ही बर्फी तयार होते. फक्त 4च वस्तू आपण ही बर्फी बनवण्यासाठी वापरणार आहोत. बर्फी बनवण्यासाठी मी इथे 5 ब्रेड्स घेतलेले आहेत. 1 कप दूध, 100 ग्रॅम खवा. खवा नसेल तर मिल्क पावडर वापरली तरीही चालेल. त्याचबरोबर इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे. सर्वात आधी ब्रेड क्रम्स तयार करून घेऊया. त्यासाठी ब्रेडचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. हे ब्रेड क्रम्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ब्रेड थोडेसे ओलसर असल्यामुळे एखादा मिनिट याला हाय फ्लेमवर भाजून घ्यायचं. नंतर लो मीडियम फ्लेमवर असा ब्राऊन रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये साखर टाकून घेऊया. आता या साखरेमध्ये 2 टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे. साखरेमध्ये पाणी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करून घेऊया. हाय फ्लेमवरच जवळपास 1 मिनिटाच्या आतमध्ये साखरेवर बबल्स यायला सुरुवात होते. तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. 1 ते 1.5 मिनिटानंतर हे बबल्स कमी होतात किंवा हळूहळू फुटतात. तेव्हा समजायचं की साखरेतलं पाणी कमी झालेलं आहे आणि यानंतर याला असा थोडासा सोनेरी रंग यायला सुरुवात होतो. तेव्हा साखर मिक्स करून घ्यायची. जर याआधी तुम्ही मिक्स केली, साखर गरम असल्यामुळं त्याचे जास्त प्रमाणात गोळे तयार होतात आणि मग त्याचा पाक व्हायला जास्त वेळ लागतो. जेव्हा मीडियम फ्लेमवर साखरेचा पाक व्हायला सुरुवात होते त्यानंतर साखर आणि पाक मिक्स करून घ्यायचा. सगळ्या प्रमाणात साखर विरघळलेली आहे आणि पाकालाही छान ब्राऊन रंग आलेला आहे. आता यामध्ये दूध टाकून घेऊया. दूध टाकल्यानंतर लगेचच एखाद्या चमच्याने दूध आणि पाक मिक्स करून घ्यायचा आहे. नाहीतर पाकाच्या गुठळ्या तयार होतात आणि तो पॅनला खाली चिकटतो. त्यामुळं शक्य होईल तेवढं दूध टाकल्यानंतर लगेच हे मिक्स करून घ्यायचं. साखर आणि दूध व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये खवा टाकून घेऊया. खवाही यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हाय फ्लेमवर दुधाला उकळी यायला सुरुवात झाली की लगेच यामध्ये भाजून घेतलेले ब्रेड क्रम्स टाकून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन मिनिटासाठी याला व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आपण यावर 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. आता झाकण काढून घेऊया आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण छान मऊ झालेलं आहे आणि यामुळे याला छान चमक आलेली आहे. जेव्हा हे मिश्रण पॅनला सोडायला सुरुवात होईल त्यावेळी आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याआधी ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि ताटामध्ये याला असं पसरवून घ्यायचं. व्यवस्थित ताटावर थापल्यानंतर 10 ते 15 मिनिटासाठी याला थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपण याच्या वड्या करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर वड्या चिकटत नाहीत आणि त्या व्यवस्थित निघतात. आवडीनुसार गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आणि इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंगही छान आलेला आहे. त्याचबरोबर चवीलाही खूप सुंदर लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.